नमस्कार, मी अश्विनी, महावॉइस न्यूज मध्ये आपलं स्वागत। सांगली जिल्ह्यातील लॉकडाऊन 26 मे पर्यंत वाढवण्याचा निर्णय जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज सायंकाळी घेतला। यामध्ये किराणा दुकान, बेकरी, भाजीपाला, फळ विक्रेते यांना मात्र 19 ते 26 मे दरम्यान सकाळी 7 ते रात्री 8 वाजेपर्यंत फक्त घरपोच सेवा देण्यासाठी सवलत देण्यात आली आहे। कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले असून फक्त 19 मे ते 22 मे दरम्यान सकाळी 7 ते 11 च्या दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील होलसेल दुकाने किरकोळ दुकानदाराच्या खरेदीसाठी उघडण्यात येणार आहे। या ठिकाणी फक्त किरकोळ विक्री करणाऱ्या दुकानदारासाठीच विक्री होणार असल्याची आणि शेतीविषयक दुकाने ही दिनांक 19 मे ते 26 मे दरम्यान सकाळी 7 ते 11 या वेळेत आपली सेवा शेतकऱ्यांना देऊ शकतील असेही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे। ज्योती मोरे, सांगली। आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। बघत रहा महावॉइस न्यूज, भूमिका स्पष्ट। जय महाराज।